नमस्कार, मी सुनीताच किचन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। आता थोड्याच दिवसात येते आषाढी एकादशी। आषाढी एकादशीच्या निमित्ताने मी तुम्हाला वेगवेगळे उपवासाचे पदार्थांची जी काही रेसिपी आहे ती तुमच्याशी शेअर करणार आहे। तर आजची रेसिपी कुठली, तर आजची रेसिपी आहे साबुदाणा वडा आणि त्याबरोबरची आमटी। तर बऱ्याच वेळा असं होतं की साबुदाणा वडा हा फुटतो, तर तो का फुटतो त्याचं जे काही कारण आहे, रिझन आहे, ते मी तुम्हाला रेसिपी सुरू असताना सांगणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा। साबुदाणा वडासाठी काय काय घेतलं आहे ते मी तुम्हाला दाखवते। चला, साबुदाणा वडासाठी मी इथे घेतला आहे 1.5 कप साबुदाणा, जो की मी रात्रीच भिजत घातला होता आणि त्यामुळे बघा किती छान स्मॅशी तो भिजला आहे। असा भिजला पाहिजे तो, तरच ते वडे छान बनतात। त्यासाठी मी काय केलं की जेवढा साबुदाणा घेतला त्यापेक्षा थोडंसं वरती पाणी घालून हा साबुदाणा रात्री भिजत घातला आणि नंतर मी घेतले आहे त्याच्यासाठी 4 मीडियम साईजचे बटाटे आणि ते मी घेतले वाफवून आणि सोलून घेतले इथे। नंतर मी घेतले आहे एवढी कोथिंबीर, 3 ते 4 मिरच्या, इथे घेतले शेंगदाणे आणि हे मीठ, हे मी घेतलंय वड्याचे पिठासाठी। नंतर आमटीसाठी इथे घेतले शेंगदाणे, कोथिंबीर घेताना मी तिचे देठ वापरले इथे आमटीला, आणि 2 ते 3 मिरच्या हिरव्या आणि हे मीठ। आमटीसाठी आणि वड्याच्या पिठासाठी जे शेंगदाणे आपण वापरतो ते छान मी खरपूस भाजून घेतले। त्याचे साल नाही काढलं तरी चालतं, मी साल नाही काढलंय त्याचं, आणि छान मी खरपूस भाजून घेतले। आता बघू आपण वड्याचं जे पीठ बनवायचं आहे ते आता बनवायला घेऊ। आता आपण वड्यासाठी लागणारी जी मिरची आहे ती दळून घेऊया। तर त्यासाठी हे मी 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहेत। त्या मिरच्या, मीठ थोडंसं वापरलं आहे मी दळण्यासाठी। नंतर आपण शेंगदाणे, हे भाजलेले शेंगदाणे, थोडंसं जाडसर दळायचं आहे, हे खूप बारीक नाही करायचं आहे। शेंगदाणे खूप जर का बारीक केले तर ते जे वडे आहेत ते चिकट होतात। तर आपण आता हे दळून घेऊया। हे अशा पद्धतीने दळून घ्यायचं आहे, थोडंसं जाडसरच ठेवलं आहे मी आणि ते वड्यामध्ये छान वाटतं। त्यामुळे आता आपण घेऊया वड्याचं पीठ मळून। वड्याचं पीठ मळण्यासाठी मी असं मोठं परात घेतली आहे। ती जास्त आपल्याला मॅशी पण नाही करायचं आहे, त्यामुळे आपण काय करणार आहोत, एकदम हलक्या हाताने छान असं एकजीव करण्याचा प्रयत्न करणार आहोत। कारण आपल्याला बटाटे वगैरे हे खूप मॅशी नाही करायचे, खूप स्मॅश नाही करायचे। वड्याच्या पिठामध्ये थोडे चंकी पार्टिकल्स राहिले बटाट्याचे तर छान वाटतात। त्यामुळे आता आपण आधी साबुदाणा घेऊया। त्यानंतर आपण हे जे काही वाटण घेतलंय ते वाटण आपण घालून घेऊया। नंतर आपण थोडंसं मीठ वापरू, कारण आपण यात ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे दळायला। तर आता आपण यामध्ये थोडं मीठ घालून घेऊया पुन्हा। कोथिंबीर, आणि हे जे बटाटे आहे आपण वाफवलेले ते फक्त हाताने असे ते फोडून घ्यायचे, जास्त ते किसणीने वगैरे किसून टाकायचे नाही आहे, त्याच्यामुळे खूप ते चिकट असे वडे तयार होतात। त्यामुळे आपण याला थोडंसं असं फोडून आणि घ्यायचं आहे। आणि हे सर्व जे काही आपण आहे घेतलेलं साहित्य ते पूर्ण हाताने मळून घ्यायचं आहे, जास्त पण त्याचं असं खूप काही बारीक पण नाही करायचं आहे ते। शक्यतो हे असं हातानेच मळून घ्यायचं, कुठल्याही स्पूनने वगैरे मळण्याचा प्रयत्न करू नका, त्याचं बॉन्डिंग नीट होणार नाही। आणि मग असं हाताने मळलं की त्याचं बॉन्डिंग छान होतं, ते महत्त्वाचं आहे बॉन्डिंग होणं। त्यामुळे असं हातानेच मळून घ्यायचं आहे।
छान बनलं आहे ते आता. आणि याचे आपण छान आता वडे करून घेऊया. त्यावर थोडंसं तेल घेऊन मी याचे वडे करून घेते. असा वडा तयार केल्यानंतर तो हलकासा दाबून आणि पुन्हा जिथे जिथे क्रॅक्स असतील तर ते शक्यतो क्रॅक्स नाही राहत, पण ते असे दाबून आणि हा जो वडा आहे हा असा ठेवायचा, करून घ्यायचा आहे सगळे वडे. अशा प्रकारे आपण सगळे वडे हे तयार करून घेतले आहे. आता ते आपण तळून घेणार आहे. त्याआधी मी आमटीची फोडणी घालणार आहे. आता आपण साबुदाणा वड्यांसाठी लागणारी जी काही आमटी ती बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे 1, 2 ते 3 मिरच्या ज्या आहे त्या घेते. एक अर्धा चमचा मीठ आणि जी कोथिंबीर आपण छान याच्यामध्ये देठं कट करून ठेवलेली आहे ती कोथिंबीर आपण इथे घेऊया. तर कोथिंबीरीच्या देठांनी छान अशी चव त्या आमटीला येते. हे आहे इथे शेंगदाणे घेऊया. ही उपवासाची आमटी आहे, त्यामुळे याला फार काही जिरे वगैरे किंवा वेगवेगळे काही मसाले वापरण्याची गरज नाही. ती साधीच असते, कारण ती उपवासासाठी आपण घेत असतो. मिश्रण आता आपण मिक्सरवर दळून घेऊया. दळताना याचं टेक्स्चर फार क्रीमी नाही करायचं आहे. याचं टेक्स्चर थोडं जाडं-भरडं ठेवायचं आहे, जास्त पण नाही. आणि ते आपण आता दळून घेऊया. इथे आता आपण दळून घेतलं आहे हे मिश्रण आणि याचं मी टेक्स्चर अशा प्रकारचं ठेवलं आहे. खूप असं क्रीमी नाही केलं आहे. थोडे त्याच्यामध्ये चंकी पार्टिकल्स ठेवलेले आहे. त्यामुळे ती आमटी छान होते आणि त्या वड्यांबरोबर खायला खूप छान लागते. तर अशा प्रकारचं मी दळून घेतलं आहे. आता आपण आमटीला फोडणी देऊन घेऊया. इकडे मी वड्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि ते गरम होतं तोपर्यंत मी इकडे आमटीला फोडणी देऊन घेते. तर आमटीला फोडणी देण्याचं असं काही विशेष नाही आहे. काही त्याच्यामध्ये आपण उपवासासाठी बनवतो, त्यामुळे जिरे वगैरे बऱ्याच भागांमध्ये नाही चालत, आमच्याकडे पण नाही चालत. तर त्यामुळे मी जिरे टाकणार नाही आहे. तर मग फोडणीला फक्त तेल गरम करायचं आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर मी घालते आहे, जेणेकरून थोडंसं छान वाटेल ती. तर मी त्यामध्ये घालते कोथिंबीर आणि जे काही वाटण मी बनवून घेतले तर त्या वाटणची मी डायरेक्टली फोडणी देणार आहे. कन्सिस्टन्सी किती ठेवायची ह्या हिशोबाने पाणी घालून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात मी पाणी घालून अशा प्रकारे मी पाणी घालून घेते.
साधारण अशी कन्सिस्टन्सी हवी आमटीसाठी. आपण मीठही दळताना घातलेलं आहे, त्याच्यामुळे मी आता मीठही घालणार नाही. आणि ह्या कन्सिस्टन्सीवर आमटी करून घ्यायची. आता याला थोडीशी उकळी आली की हा गॅस बंद करून टाकायचा. अशा प्रकारे बऱ्यापैकी याला आता उकळी येते. रंग पण तिचा किती छान आला आहे आमटीचा. आपण बरेच देठ त्यामधून दळून घेतले, मिक्सरमधून देठ पण दळले, तर छान हिरवा पण रंग आला आहे. आणि शेंगदाणे छान खरपूस भाजण्यामुळे त्या आमटीला चवही फार छान येते. तर आता आपली आमटी ऑलमोस्ट इकडे झाली आहे. आता आपण वडे तळायला घेऊ. तर बघा इथे आपले वडे करून तयार आहे. आपण तेलही तापत ठेवलं आहे. आता तेल तापतं तोपर्यंत मी तुम्हाला ती जी टिप्स सांगणार होते, वडे फुटतात तेलामध्ये, तर ते फुटू नये म्हणून आपण काय करायचं. तर काय होतं की वडा हा एक मॉइश्चर असलेला, म्हणजे जास्तीचं मॉइश्चर असलेला पदार्थ आहे. आणि वडा जेव्हा आपण कमी फ्लेमवर तळत असतो त्यात हळूहळू वाफ तयार होते आणि ही वाफ बाहेर पडण्याचा प्रयत्न करते. आणि काय होतं की ती बाहेर पडण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे ती मग तो वडा फुटतो आणि तेल उडून अंगावर तेल उडून अंगाला आपल्याला इजा होऊ शकते. तर हे टाळण्यासाठी काय करायचं की आपण जेव्हा तळायला सोडतो तर मीडियम फ्लेम टू हाय फ्लेम आपण तळायचं, लो टू मीडियम नाही तळायचं, जेणेकरून वाफही क्रिएट होणार नाही आणि तो फुटणारही नाही. सो ही काळजी आपण घ्यायची आहे वडे तळताना. हे आपलं तेल छान तापलं आहे. आता आपण यामध्ये वडे सोडू. साधारण एक अर्धा मिनिट 1 मिनिट तळल्यानंतर आपण ते फोकच्या साहाय्याने उलटून घेऊ. छान असे क्रंची आणि मस्त झालेले वडे. आता आपण राहिलेली जी बॅच आहे ती पण आता सोडून देऊ, ती पण तळून घेऊ जरा. दुसरी बॅच पण आपली छान तळून झाली आहे. बघा कलर, रंग किती छान झाला आहे आणि फुगले पण किती छान आहे ते. हे नेहमी लक्षात असू द्या की पहिली बॅच काढल्यानंतर दुसऱ्या बॅचला पुन्हा तेल गरम करून घ्यायचं आहे. जर नाही गरम केलं तर एक तर तो वडा फुटून जातो, नाहीतर मग त्याचं जे काही मटेरियल आहे ते सगळं तेलामध्ये सुटतं. त्यामुळे शक्यतो पुन्हा गरम करून घ्यायचं आणि मग दुसरी बॅच सोडायची. गरमागरम साबुदाणा वडा तयार. आपण तो सर्व करायला घेऊ. वाव, किती छान फुगले ते बघा. अशी आमटी त्याच्यावर घालायची. वाव,
त्याबरोबर जर दही असेल तर मग तर मजाच वेगळी. आणि असा छान साबुदाणा वडा मस्त चमच्याच्या साहाय्याने खायचा. तर कशी वाटली तुम्हाला आजची साबुदाणा वड्याची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन जे आहे ते प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओंची जी काही नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे नक्की ते आयकन प्रेस करा. आता भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.